चार वर्षापासून लखनापूर येथील गटार अस्वच्छ अवस्थेत, स्थानिक नागरिकांच्या प्रतिक्रिया, ग्रामपंचायत प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष। सध्या कोरोनाचा वाढता प्रादुर्भावामुळे अनेक नागरिक हैरान झाले असून आपली आरोग्याची काळजी घेण्याकडे लक्ष देत आहेत, पण लखनापूर येथील सुरेश गुरवते, सदाशिव कोणकेरे यांच्या घरामागील गटार गेल्या चार वर्षापासून अस्वच्छ अवस्थेत आहे। ही गटार स्वच्छ करण्याकडे ग्रामपंचायत प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे। लखनापूर येथील ग्रामपंचायतीला वारंवार अर्ज करूनही देखील त्यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे भावना स्थानिक नागरिकांनी माध्यमांशी बोलताना दिली। यावेळी ग्रामपंचायत उपाध्यक्षा लक्ष्मीबाई मगदूम म्हणाल्या, सध्या कोरोना हा महामारीमुळे अनेक नागरिक भयभीत झाले असून आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकडे लक्ष देत आहेत, पण ग्रामपंचायत पीडीओना वारंवार सांगून देखील कामामध्ये दिरंगाई करण्याचा प्रकार घडत असल्याचे सांगितले। सुरेश गुरव यांच्या घरामागील गटार स्वच्छ न करता बिले काढण्याचा प्रकार घडत असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले। ಅಧ್ಯಕ್ಷ ಇವತ್ತೊಂದು ಚಲು ಕೆಲಸ ಮಾಡಕ್ ಹೊಂಟಿದ್ದೇನೆ ಆದ್ರೆ ಜನ ನನ್ ಸಪೋರ್ಟ್ ಕೊಟ್ಟಾರಿಲ್ಲ ಯಾರು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇದ್ರೆ ನನ್ ಮುಂದ್ ಬಂದು ಈಗ ಪಂಚಾಯತಿ ತಕರಾರು ಮಾಡ್ಬೇಕು ಯಾಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಇಷ್ಟು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಐತಿ ಈ ಮನಿಗಳಿಗೆ ಈ ಜ್ವರ ಇವ್ರ ಮುಗಿತಾ ಇಲ್ಲ ಈ ಕರೋನಾ ಒಂದಾಗಿದೆ ಕರೋನಾದಿಂದ ಜನರಿಗೆ ಇಷ್ಟು ತ್ರಾಸ ಆಗೈತೆ ಅಂದ್ರೆ ಅವ್ರ ಮನ್ಯಾಗ ಪಾಪ ಜ್ವರ ಬಂದು ಅವ್ರ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಕಾಪಾಡ್ಬೇಕಾಗಿದೆ ನಮ್ಮ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಮ್ಮದು ಬಂದಿದೆ ಕೆಲಸ ನಮ್ಮದಾಗಿದೆ ಈಗ 5 ವರ್ಷ ಹಿಂದ್ಗಡೆ ಏನು ಆದದ ಆಗಿ ಹೋಗೈತಿ ಗಟಾರಿ ಸ್ವಚ್ಛ ಮಾಡಿಸಿಲ್ಲ ಆದ್ರೆ ನಾ ಮಾಡ್ಸಾತೇನು ನನಗೆ ಯಾರು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಬಂದ್ರೂ ನನಗೆಲ್ಲ ನೀವು ಮಂದಿ ಜನ ಆಗಲಿ ನೀವು ಪ್ರೆಸ್ದವರಾಗ್ಲಿ ಪೊಲೀಸ್ ಆಗಲಿ ಎಲ್ಲರೂ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡಬೇಕು ಮತ್ತು ನನ್ನ ಕೈಲಿ ಆದಷ್ಟು ನಾ ಕೆಲಸ ಮಾಡತ್ತೇನೆ ಇದು ಕೆಲಸ ಮಾಡೇ ಬಿಡಕಿ ನಾ ಹೆಂಗಾಗೈತಿ ಇಲ್ಲಿ 4 ಮಂದಿ ಜನ ನಿಂತಾರ ಅವ್ರಿಗೆ ಇಷ್ಟು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ 5 ವರ್ಷನಾಗ್ರಿ ಹಿಂಗಾಗೈತಿ ಅಂದ್ರೆ ಊಟ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಇಲ್ಲಿದು ವಾಸನೆ ಹೋಗ್ತೈತಿ ಸೊಳ್ಳೆಗಳಾಗಿದ್ದಾವು ಜ್ವರ ಇಂಥದ್ದೆಲ್ಲ ಆಗಿ ಏನು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಹೇಳು ಅಂಥದ್ದಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಇಷ್ಟು ಕೆಲಸ ವಲಸಾಗೈತಿ ಅದನ್ನ ಈಗ ಕ್ಲೀನ್ ಮಾಡ್ಸತ್ತೇನು ಇನ್ನು ಮುಂದೆ ಕ್ಲೀನ್ ಮಾಡಿಸೋದಾಗ ಏನು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆದ್ರೆ ನನಗೆ ಈ ಕೋವಿಡ್ ಸಂಬಂಧ ನನಗಿದು ಇದ ಕೈಯಾಗಿ ತಗೋಪಾಳೆ ಬಂದೈತ್ರಿ ಕೋವಿಡ್ ಶುರುವಾಗಿದ್ದು ಭಾಳ ಕೆಟ್ಟ ರೋಗ ಇದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಬಿಡ್ತಾ ಇಲ್ಲ ಅದ್ರ ಸಂಬಂಧ ಇಂಥ ಹೊಲಸೆಲ್ಲ ಕ್ಲೀನ್ ಮಾಡತ್ತೇನು। ಯಾವೇಳಿ ಸ್ಥಾನಿಕ ಮಹಿಳಾ ನಾಗರಿಕ ಕವಿತಾ ಗುರು ಮನಾಲ ಗೆಲೆ 4 ವರ್ಷಪಾಸೂನ್ ಈ ಗಟಾರ ಅಸ್ವಚ್ಛ ಅವಸ್ಥೆತ ಅಸೂನ್ ಯೇತೆ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಪ್ರಶಾಸನಾತಿಲ್ ಕರ್ಮಚಾರಿ ಕಾಮ ಕರ್ನ್ಯಾಸ್ ಫಿರ್ಕಲಾ ನಾಹಿ। या गटारीमुळे परिसरामध्ये दुर्गंधी, ढासांच्या प्रादुर्भावामुळे डेंग्यू मलेरिया यासारखे आजार उद्भवत असून ही गटार स्वच्छ करण्याची मागणी व नूतन गटार निर्मितीची मागणी केली। ही गटार स्वच्छ न केल्यामुळे गटार कायमस्वरूपी तुंबलेल्या अवस्थेत असल्या कारणाने पावसाचे पाणी व्यवस्थित निचरा होत नाही। यामुळे गेली 5 वर्ष 2015 ते 2020 या काळात दुंडाप्पा कोणकेरी व सदाशिव कोणकेरी यांच्या घरामध्ये पावसाचे पाणी जाऊन त्यांना नाहक त्रास सहन करावा लागला आहे। तरी संबंधित ग्रामपंचायत प्रशासनाने गटार स्वच्छ करून नवीन गटार बांधण्याचे काम हाती घेण्याची मागणी लखनापूर येथील नागरिकांनी केलेली आहे। ही जी गटार आहे ती किती दिवसापासून स्वच्छ झालेली नाही? कमीत कमी 4 वर्ष झाले असंच आहे बघा। 4 ವರ್ಷದಿಂದ ಇದರ ಇತ್ತು ಐತಿ ಲಾಸ್ಟ್ ಮೊದಲ ಬಿಫೋರ್ 5 ಇಯರ್ಸ್ ಇದು ಗಟ್ರಿ ಚಂದ ಇತ್ತು ರೀ ಚಲೋ ಎಕ್ದಮ್ ವೆಲ್ ಗಟರ್ ಇತ್ತು ಆದರೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಹೋದ್ಸಲಿ ಬಂದಿನ ಆರ್ಶ್ ಬಂದ್ರಲ್ಲ ಅವ್ರು ಗಟ್ರಿ ಮಾಡ್ತೆ ಅಂತ ತೆಗೆದ್ರು ಎಲ್ಲ ಕಿತ್ತು ತೆಗೆದ್ರು ಆದರೆ ಮತ್ತೆ ಇದು ಅದ್ರ ನಂತರ ಅವ್ರು ಎಲ್ಲರೂ ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಮಾಡುತ್ತಲೇ ಆಸ್ ಇಟ್ ಇಸ್ ಬಿದ್ರಿ ಇದು 4 ವರ್ಷ ಹಿಂಗೆ ಇದು ಮತ್ತು ಇದರಿಂದಾಗಿ ಅನೇಕ ರೋಗಗಳು ಬರ್ತಾವು ಮತ್ತು ಜ್ವರ ಬರತ್ತಾವ ರೀ ಮಗುಮಾಗ ಏನಾದ್ರೂ ಚಲನ ಐತ್ರಿ ನಮ್ಮ ಮನೆ ಹುಡುಗರಿಗೆ ಅಗೋದ್ರ ಪಂಚಾಯತ್ ಪ್ರಶಾಸನ ಸಂಘಟನೆ ಸ್ವಚ್ಛತಾ ವಿಷಯ ಸರ್ ಮೀ ಚಿಕ್ಕೋಡಿಲ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಕೇಳಿ ಚಿಕ್ಕೋಡಿಲ ಲೆಟರ್ ದಿಲೆ ಪರತ್ ಪಂಚಾಯತಿಲ 2 ते 3 ವೇಳ ಮೀ ಲೆಟರ್ ದಿಲೆ ಮಾಜಕಡೆ ಪ್ರೂಫ್ ಪಣ ಆಯ್ತೆ ಸರ್ ತರಿ ಪಂಚಾಯತಿನ ಕುಟ್ಲ ಪಣ ತೆಲ ಕಾಯಿ ವಿಚಾರ ಕೇಲ ನೈ ಪ್ರತ್ಯೇಕ ವೇಳ ಎತ್ತ ಬಗ್ತತ್ ಪರತ್ ತೆಚ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಆಯ್ತೆ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಹೇ ಪಾಟಿ ಮತ್ತ ಪಂಚಾಯತ್ ಕಾಯಿ ಕೇಲ ಲೋಕಾನ ಕುನಾಲ ವೈಟ್ ವೈಚ ವಿಚಾರ ನವತ ಸಗಳ್ಯಾಂಚಿ ಚಾಂಗ್ಲ ಗೋಡ್ ಬೋಲುನ್ ಕಾಮ್ ಕೇಳ್ತೇನೆ ಕರ ಆಮಚ ಕುನಾಚ ತರಿ ಚಾಂಗ್ಲ ಕೇಲ ಕರಾಯ್ಲ ವಿಚಾರ ಸುದ್ಧಾ ಕೇಲ ನೈ म्हणून आम्ही आता ह्या वेळी तरी करायला पुढे आले त्यांना आम्ही पाठिंबा देणार आहे। काय मागणी तुमची मागणी काय इथले जिथे स्थानिक लोक राहतात ना या गटरपासून ज्या समस्या होत आहेत तुम्ही आता कोविड-19 चं हे चालू आहे काय प्रत्येकांना तर सपोज आपल्या आमच्या घरातच कोणाला तर ताप आलं कंटिन्यू ह्या ढासामुळे तर तुम्ही काय म्हणणार गुरुवांच्या घरी ताप यायला लागले लाटकरच्या घरी ताप यायला लागले म्हणणार की नाही मग तुम्हाला संशय काय येणार आमच्या घरात कोणाला तर कोविड झाल्या असं होणार की नाही संशय काय नाही मग हे स्वच्छ करून द्या ह्या असल्या वातावरणात आम्हाला राहायचं आम्हाला पुरं झालंय
आमच्या मुलाबाळांना तुम्हाला व्यवस्थित राहायला आम्हाला अवकाश करून द्या, हे एवढंच आमचं रिक्वेस्ट आहे तुम्हाला। ठीक आहे। यावेळी ग्रामपंचायत सदस्य विनायक सुभाष पाटील, सुरेखा नारायण सूर्यवंशी, आरती लाटकर, सुरेखा बेडकेहाळे, सविता गुरव, सोमन लाटकर, काकासू नाईक, विरपाक्ष गुरव आदिसह नागरिक उपस्थित होते।